बोरामणी येथे सन 2008 मध्ये स्थलांतरित झालेल्या आंतरराष्ट्रीय ग्रीनफील्ड विमानतळाकरिता महाराष्ट्र सरकारने सन 2010 पासून 1433 एकर जमीन संपादित करण्यासाठी 123 कोटी रुपये खर्च केले आहे। सन 2016 पर्यंत बोरामणी विमानतळ पूर्ण होणे अपेक्षित असताना जाणून बुजून नसलेला माळढोक व नसलेल्या वनजमिनीचा मुद्दा पुढे करून आडकाठी आणण्यात आली। सोलापूरचे सुपुत्र माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांना केंद्रीय गृहमंत्री पद मिळाल्यामुळेच AAI मार्फत ओडगी रोड विमानतळ सुसज्ज ठेवण्यात आले। केवळ द्वेषापोटीच्या राजकारणामुळे श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याला विस्तार करण्याच्या परवानगी प्रस्तावाला आजतागायत जाणून बुजून प्रलंबित ठेवण्याची कट कारस्थान झाल्यामुळे कारखाना कायम बंद होण्याच्या दिशेने होत असलेल्या कारवाईमुळे कारखान्याचे 25-30 वर्षापासूनचे सभासद शेतकरी प्रचंड निराश होऊन उभे ऊस पीक पेटवून देत कारवाई करणाऱ्या शासन प्रशासनाचे निषेध व्यक्त करत आहेत। नमस्कार, मी रेवणशेठ निरंजन खजूरकर, राहणार डोणगाव। मी ऊस पेटवत आहे कारण सिद्धेश्वर कारखाना याच्या चिमणीचा काही कारण नसताना पाडत आहेत। तर कारण त्या कारखान्यावर आमचा कुटुंबाचा उपजीविका आहे, आमचं प्रपंच त्या कारखान्यावर आहे। आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन आणि सगळं करून व्यवस्थित हप्ता किंवा इतर अडचणी देत असणारा कारखाना आमच्या जीवाभावाचा आणि आमच्या सर्व सभासद प्रेम करणारा कारखाना आहे। मी सदर 15 ते 20 वर्ष त्या कारखान्यात सभासद आहे आणि त्या कारखान्यानं आम्हाला झिरोतून आज आमच्या उंचीकडे नेण्याचा प्रयत्न कारखाना करत आहे। तरी ती जर चिमणी पडत असेल तर आमच्या या ऊसाचा काय ठेवून काय फायदा। आम्ही हा ऊस मी स्वतःहून जाळत आहे आणि मी या कारखान्याचा सभासद आहे आणि या कारखान्याचा सभासद असून आम्हाला ते जर चिमणी जर पडली तर आमचं भविष्य आमचं धोक्यात आहे आणि हे धोक्याचं भविष्य आम्हाला पुढे दिसत असल्याकारणानं जर चिमणी जर पडली तर आमचं उद्याचं भवितव्य धोक्यात आहे। मला जवळ 4 मुलं आहेत, अजून 2 मुली लग्नाच्या आहेत। या मुलीसुद्धा आम्ही आता या ऊसावर आमचा उपयोग आहे, त्यांचं उद्या लगीन नाही करायचं। जर कारखाना जर बंद पडला, हे चिमणी जर पडली तर आमचं उद्या भवितव्य कशावर जगणार आम्ही, म्हणून मी निषेध करून मी आज ऊस पेटवत आहे। नमस्कार, माझं नाव येरप्पा महादेव बिराजदार। मी या सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे 30 वर्ष सभासद आहोत। आम्ही ह्या कारखान्याच्या जीवावर समक्ष 30-35 हजार सभासद आहेत आणि याला व्यतिरिक्त 6000 ऊसतोड लेबर आहेत आणि 1000 वाहन मालक आहेत। याच्या नात्याने मी एक शेतकरीच्या नात्याने आणि एक वाहन मालकाच्या नात्याने माझे सुद्धा 5 गाड्या आहेत, 4 टोळ्या आहेत। सध्या मी लेबरला 40 ते 50 लाख रुपये लेबरला दिलो आणि एवढंच होऊन सुद्धा ह्या कारखाना चिमणी पाडण्याचे कार्यक्रम चालू केलेला आहे। हे सध्याचे सरकार हे स्थगिती करावं, चिमणी पाडायचे कार्यक्रम स्थगिती करावं आणि सध्या आपल्या गळ्याला आलेले आहेत आणि ह्याने चिमणी जर पाडले अतोनात नुकसान होणार आहे। मिनिमम 50 ते 60 हजार घरोदर रस्त्यावर येणार आहेत। ह्यांचा विचार करून समस्त 50-60 हजार कुटुंबाचे समस्त विचार करून त्या सरकारने चिमणी पाडकामाचे काम स्थगिती करावे, एवढं बोलून भाषण संपत।